आले आहेत बिग बॉस मराठीच्या घरातनं लेटेस्ट वोटिंग ट्रेंड. कोण आहे टॉपला, कोण आहे बॉटमला, कोण जाऊ शकतो या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर. तर मित्रांनो, या आठवड्यात 4 स्पर्धक हे घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झालेत. यामध्ये सूरज चव्हाण, अभिजित दादा सावंत, योगिता चव्हाण आणि निखिल आणि दामले, म्हणजेच निखिल दामले, असे 4 स्पर्धक नॉमिनेट झालेले आहेत. जो काही कालचा वोटिंग ट्रेंड होता त्याच पद्धतीने आहे. तर अगदी चौथ्या क्रमांकावर आहे तो म्हणजे निखिल आणि दामले, म्हणजेच दामले निखिल. निखिल दामले याला खूप संधी होती आजच्या या टास्कमध्ये आपला परफॉर्मन्स दाखवण्याची, परंतु तसा तो काही खेळताना दिसत नाही, त्यामुळे त्याला कुठल्याही प्रकारची वोटिंग सध्या होताना दिसत नाही. त्याला फक्त आहे ना 4 ते 5% वोटिंग होताना दिसते. आता ही 4 ते 5% जी वोटिंग आहे ती कदाचित त्याच्या जो काही बिग बॉसच्या घरामध्ये त्याचा खेळ आहे तर त्याच्यावरती तर अजिबात होत नसेल. त्याची फॅन फॉलोइंग जी आहे तो कलर्स मराठीवर रमा राघव या मालिकेत दिसला होता, तर कदाचित त्याच मालिकेतील हे प्रेक्षक असतील, फॅन्स असतील, ते कदाचित त्याला वोटिंग करत असतील. त्यामुळे निखिल हा सध्या चौथ्या क्रमांकावर आहे, 4 ते 5% त्याला वोटिंग झालेली आहे. यानंतर तिसऱ्या क्रमांकावरती म्हणजे योगिता चव्हाण. मित्रांनो, योगिता चव्हाणला सुद्धा या टास्कमध्ये चांगला गेम दाखवता येऊ शकत होता, परंतु ती सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये अजिबात खेळताना दिसत नाही आहे. पहिल्या आठवड्यामध्ये थोडीशी खेळली होती, नंतर कॅप्टनसी टास्कमध्ये थोडीशी खेळली होती, मात्र अगदी शांत झाली योगिता. आणि योगिताला बिग बॉसच्या घराबाहेर जायचं आहे, त्यामुळे ती आपला अजिबात खेळच दाखवत नाही आहे. सध्या ती तिसऱ्या क्रमांकावर आहे. तर सध्या योगिताला आहे ना 10 ते 11% वोटिंग होताना दिसते. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर आहे तो म्हणजे महाराष्ट्राचा महागायक, नाही भारताचा महागायक, अभिजित दादा सावंत. अभिजितला बऱ्यापैकी सध्या सपोर्ट मिळताना दिसतोय. अभिजितकडे जरी पॉवर नसेल तरी पण माइंड आहे, माइंड गेम जबरदस्त खेळतोय. आणि सध्या आहे ना तो टीम बीचं चांगलं नेतृत्व करताना दिसतोय. लोकांचा सपोर्टही त्याला भरघोस आहे. अभिजित हा सध्या दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि त्याला जवळजवळ 35 ते 36% वोटिंग होताना दिसते. यानंतर पहिल्या क्रमांकावर तो म्हणजे सूरजदादा चव्हाण. सूरजला बऱ्यापैकी लोकांचा सपोर्ट आहे. जवळजवळ 49 ते 50% लोक सध्या सूरजला सपोर्ट करताना दिसत आहेत. तर या वोटिंग ट्रेंडमध्ये सूरज चव्हाण हा पहिल्या क्रमांकावर, तर दुसऱ्या क्रमांकावर आहे अभिजित दादा सावंत, नंतर तिसऱ्या क्रमांकावर आहे योगिता चव्हाण आणि चौथ्या क्रमांकावर तो म्हणजे निखिल दामले. तर अशा प्रकारे हे वोटिंग ट्रेंड्स आहेत. आता कोण जाईल या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घराबाहेर? मित्रांनो, या वोटिंग ट्रेंडनुसार बघितलं तर खरंच निखिल दामले हाच बिग बॉसच्या घराबाहेर जाऊ शकतो. पण असं व्हायला नको की योगिताने जास्त जर प्रेशर केलं की मला बिग बॉसच्या घराबाहेर जायचंच आहे, मग योगिताचा पत्ता इथे कट होण्याची शक्यता जास्त आहे. जर असं झालं नाही तर मग खरंच निखिल दामले हाच बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाईल. आता हे बॉटमचे जे सदस्य आहेत ना, ते दोन्हीही कलर फेस आहेत. आता बघू कलर्स मराठी यांच्याबाबत काय निर्णय घेते, पण सध्या असं दिसते की निखिल वर्तीत या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्याची टांगती तलवार असणार आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. काय वाटतं तुम्हाला, या आठवड्यात कोणाचा पत्ता कट होऊ शकतो आणि तुमचा सपोर्ट कोणाला आहे हे सुद्धा कमेंट्समध्ये नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.